भलतच घेतलंस. हिने आहे ना माझं बोट सुद्धा कापलं नाही आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, मी पालक कढी बनवते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हा पालक आहे, साफ करून स्वच्छ धुवून मी घेतलेला आहे. आता याला आपल्याला बारीक करायचं आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला बाकीचं साहित्य दाखवते. हे दही घेतलंय, अर्धी पातेली दही आहे, म्हणजे 2-3 वाटे दही घेतलाय. 1 वाटी बेसन घेतलाय. आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, हळद घ्यायची आहे, थोडासा हिंग घ्यायचा आहे. ही आल्याची पेस्ट आहे. हे मिरची मसाला आहे थोडासा. आपल्याला अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. ही थोडीशी आहे ना लसूणची पाकळी बघा, लसूणची पाकळीची बारीक कापून चिरून घेतली आहे, उभे स्लाइस करून. हे छोटी 4 मिरची घेतली आहे. आणि आपल्याला फोडणीसाठी आहे ना हे थोडंसं जिरं आणि मोहरी घेतली आहे. ही कढीपत्त्याची पानं घेतली आहे. आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता मी पहिलं काय करते, पहिला हे पालक आहे ना बारीक कापून घेते. पालक आहे ना सुरीने कापला तरी पण चालेल, पण असा थोडा आहे ना बारीक कापून घ्यायचा. मला सुरीने आहे ना जमत नाही, त्याच्यामुळे मी विलीवर कापते. भाजी चिरून झाली आहे आणि बघा स्वच्छ धुवून चांगली आता चिरून घेतली आहे. पण एवढी पण मला बारीक चिरायला येत नाही, पण अशी मी चिरते. आणि चिरायला विली बघा माझी. तुम्हाला वाटत असेल काय माहितीये का, एवढे काकी सगळी भांडी वापरते, सगळं जेवण करते व्यवस्थित, अशी विली का? या विलीला माझ्या आहे ना 27-28 वर्ष झाली आहे. या विलीने आहे ना मला थोडा पण दगा नाही दिलाय. आता तुम्ही दगा नाही दिलाय म्हणजे काय केलं? हिने आहे ना माझं बोट सुद्धा कापलं नाही आहे. एकदा पण नाही कापलंय. म्हणून तर मी तिला ठेवली आहे आणि जपून ठेवते. माहिती आहे का, तिला बघितलीस का तू? पाठून पुढून तिला बघ बिचारी कशी. एखादा माणूस कसा म्हातारा होतो तशी ती बिचारी आता म्हातारी झाली आहे. ही विली बघा बिचारी, हिला पाठून पुढून बघा कशी झाली आहे ती. हे बघा पुरं हे तिचं लाकडी आहे ना पुढी सडली होती, तेव्हा मी ही तिला दुसरी लाकडी लावली अशी खाली. तिचे पाय तुटले होते म्हणून तिला दुसरी लाकडी लावली. दुसरी लाकडी लावली, त्याला इकडे बघा किती होल पडलाय आणि इकडे बघा त्याला किती ती विल्ली अशी आतमध्ये जाऊन आहे ना किती होल पडलाय बघा. पण माझी आवडती आहे. एकदा काय झालं माहितीये का, तुम्ही मला मी रेसिपी बनवता स्टोरी सांगते. स्टोरी नाही सांगत, हे खरी हकीकत सांगते. एकदा माझी बहीण आली होती गावावरून आणि ती जेवण बनवताना तिला ही विली दिली कांदे कापायला, कोबी कापायला. तर तिने आहे ना ही विली बघून आहे ना तिने अशी फेकून दिली बिचारीला अशी. तर ही कसली विली वापरते, ही फेकून दे, किती वर्षाची आहे अशी म्हणून. मग ती आणि मी बाजारात गेलो आणि तिच्या म्हणण्याप्रमाणे मी एक नवीन विली आणली. ती पण 50-55 रुपयाची, डिझाईन वाली, वर त्याला तर काय ते असतं सन्नाई, ती अशी फुलवाली ती आणली. आणि ती होती तोपर्यंत तिने वापरली. नंतर ती गेल्यावर आहे ना म्हटलं आता आपले आणले नवीन तर म्हटलं वापरावी. मग मी काय केलं, ती विळी घेतली आणि त्याच्यावर कांदे का काहीतरी कापायला घेतल्याबरोबर हा माझा अंगठा आहे ना चरकन कापला आणि रक्ताची धार लागली. माहितीये का? मग माझ्या ताईने काय केलं माहितीये, ती विली आहे ना किचन मध्ये फेकून टाकली. म्हणून ती म्हणाली ही आपली तुझी विली घे आणि तू ह्याच्यावरच काम कर. त्यापासून आहे ना मी ही विलीच घेते. तुम्ही मला हसलात तरी चालेल, पण माझी आवडीची विली आहे. नाही, छान एकदम स्टोरी चांगली, एकदम चांगलं वाटलं ऐकायला. मला पण चांगलं वाटलं एकदम. ही वेळी किती आहे? 27 ते 28 वर्षाची आहे. मग माझ्यापेक्षा मोठी आहे ही. मोठी आहे, मग मोठीच आहे. ज्यावर ताई झाली ना तेव्हाच आणलेली 2-3 महिन्यांनी काहीतरी. असे तुमच्याकडे पण कोणत्या इक्विपमेंट्स असतील, असे कोणते वस्तू असतील जे तुम्हाला खूप आवडतात, ते कोणतीही वस्तू असू दे, ते चाकू पासून ते कोणता कटर पासून ते तुमचा मिक्सर असू दे किंवा फॅन काही असू दे, त्याची स्टोरी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट मध्ये सांगा. किती वर्षापासून तुमच्या जवळ आहे आणि ती तुम्हाला का आवडते. आणि अजून पण तुम्हाला वाटत असेल मी आणू शकते नवीन दुसरी विली आणू शकते, पण माझं तिचं पटत नाही नवीनचं, हे जुन्याशीच माझं पटत आहे. म्हणून मी हीच आवडते मला आणि हिच्यावरच मी काम करते. आणि तुझी स्टोरी ऐकून दिल झोपून गेली. दिलला वाटतं का मग मी स्टोरी सांगते रात्री सारखी. दिलला पण आहे जवळ बसून तिचे हात फिरवायला लागतो. डोक्यावर हात फिरवायचं, मग ती डोक्यावर पाठीवर हात फिरवायचं, पाठीवर हात फिरून झाला की मग उताने झोपते.
मग पोटावर हात फिरवायचा. ती बघा अशी. आता ती इथे झोपली आहे. आता तिला उशी नाही घेतली. उशी ठेवली की ती उशीवर झोपते. जसं आम्ही झोपताना बघते तसंच करते ती. तशीच ती करते. गॅस पेटवलाय आणि तेल तापायला ठेवलंय. तेल आहे ना थोडासा टाकलाय, कारण आपल्याला तेल आहे ना नंतर आपल्याला तडका पण द्यायचा आहे. म्हणजे स्पेशल कढी आहे. आपण याच्यावर भाजी नाही बनवली तरी चालते. चपाती भाकरी बरोबर अशी कढी करू शकता. आता थोडा अर्धा चमचा याच्यामध्ये थोडासा जिरा टाकते. आता तेल टाकताय. मी आता गॅस आहे ना थोडा बारीक करते आणि थोडी लसूण आणि हे बारीक बारीक 4 मिरची घेतली आहे ती टाकते. आपल्याला याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. आता थोडासा हिंग टाकायचा. म्हणजे हा चमचा असा याच्यामध्ये डबीचा तोंड आहे ना छोटा आहे, त्याच्यामुळे मी चमच्याचा दांडा वापरला. आता हळद टाकते. म्हणजे थोडी आहे ना अर्धा चमचा हळद टाकायची, म्हणजे कढीला कलर यायला पाहिजे. आपल्याला थोडं जिरा आणि मोहरी घेतली आहे ना आणि कढीपत्ता ते वरून तडका देण्यासाठी. आता याच्यामध्ये आहे ना मी पालक टाकते. आपण रोज पालक आणला तर रोज पालकची भाजी खाऊन पण कंटाळा येतो ना, तर असं काहीतरी वेगळं पालकचं बनवायचं. एका भाजीचे आहे ना कितीतरी प्रकार आहे, पण आपल्याला बनवायला यायला पाहिजे. थोडी ढवळून घेते आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून शिजायला ठेवते. आता या भाजीमध्ये आहे ना 2 कप पाणी ओतून ठेवते. 2 कप पाणी ओतलंय. आता याच्यावरती झाकण मारून ते शिजायला ठेवते. आता हे आपलं इथे पालक शिजतोय तोपर्यंत आपल्याला दही आणि बेसन वाटून घेते. हे दही आहे थोडंसं पेटलंय, पण कसं माहिती आहे आपल्याला त्याच्यामध्ये बेसन मिक्स करायचं. आणि आपण जर टोपात घेतलं आणि फेटलं ना तर त्याच्या गुटल्या आहे ना लवकर जात नाही. पण माझ्या ताईने कसं माहिती आहे का, बेसन आपलं दही घेतलं आणि पटकन मिक्सर लावलं, त्याच्यात तसं मी आता करणार आहे. दही घेतला आणि त्याच्यामध्ये 1 वाटी बेसन. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे 2-3 कप. आता हे आपल्याला मिक्सरला आहे ना सरसर असं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला लावून घेतलाय. आता मी ते भांडं काढून घेते. आपण पालक शिजायला ठेवलाय. आता पालक शिजेपर्यंत मी हे मिक्सरला लावून घेतलं, नाही तर ते फेटायला आहे ना आपल्याला खूप टाइम लागला असता, कारण बेसनमध्ये गोळे असतात. ते बघा ते गोळे घोटत नाही, दही पण घोटत नाही. असं पटकन आहे ना मिक्सरला लावलं की 2-3 सेकंड मध्ये ते आपलं फिरतो. तोपर्यंत आपण आहे ना पालकची भाजी शिजायला ठेवली आहे ना ती ढवळायची नाही. आपल्याला ढवळली ना की त्याचा गाळा होणार. मग ते शिंगलच पाहिजे. आपण ढवळली तर असं घट्ट होणार. आता आपली 2-3 मिनिटं झाली पप्पू. 3 मिनिटं झाली ना. पालक आपला 3 मिनिटं चांगला शिजलाय. आता हे त्याच्यामध्ये आहे ना बेसनचं आणि दह्याचं मिश्रण त्याच्यामध्ये ओतते. ओतून आहे ना आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे, पण त्याच्या आधी थोडं पाणी ओतते 2 पेले. आता हे घट्ट होईपर्यंत आहे ना आपल्याला ढवळत राहायचं आहे. जसं आपल्याला घट्ट पाहिजे तसं करायचं आहे. आता हे अजून घट्ट होणार आहे, पण थंड आहे तोपर्यंतच पाणी ओतायचं आहे. नंतर पाणी नाही ओतायचं उकळी आल्यावर. आणि कढी आहे ना जास्त पातळ पण नाही करायची आहे. उकळी येईपर्यंत आपल्याला ढवळत राहायची आहे. अशी उकळी येते बघा, असा फेस येतो आणि मग त्याला उकळी येते. आपण पालक मध्ये मिश्रण ओतलं ना दह्याचं आणि पिठाचं, की त्याच्याबरोबर आपण ढवळतच राहायचं आहे सारखं. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत ढवळत राहायचं आहे. आणि अशी ढवळत आहे ना ती उकळी येते आपोआप. उकळी आली की आपण सोडायचं. त्याला आपण 10-15 मिनिटं ना 10-12 मिनिटं तरी त्याला मग शिजू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकून तडका द्यायचा आहे. मग आपली कढी रेडी होईल. थोडी मेहनत लागते पण चांगली पण होते ना. वस्तू आपल्याला खायला पण, नाहीतर ते डाळ भाजी खाऊन पण कंटाळा येतो.
त्याच्यासाठी स्पेशल कढी बनवायची. आता उकळी यायला लागली आहे. आपण ढवळता आहे ना असा फेस येतो, मग आपल्याला उकळी यायला दिसते बघा. उकळी आलेली ही अशी उकळी येते बघा. इथून अशी उकळी आली ना की आपण ढवळायचं थांबायचं आणि याला आहे ना चांगली 10-12 मिनिटं आहे ना शिजू द्यायचं. म्हणजे एक जीव होतो पालक आणि आपलं दहीचं मिश्रण वगैरे आता बेसनचं टाकलेलं आहे ते एक जीव होतो, असं मिळून येतो. आता याला चांगली उकळी यायला देते आणि चांगली आहे ना 10-12 मिनिटं शिजवून घेते. पहिली चांगली उकळी आली, अशी उकळी आली ना आपण थोडा गॅस आहे ना बारीक करायचा, म्हणजे थोडा मीडियम करायचा. नाही तर काय होईल माहितीये का, सगळी कढी आहे ना ओतून जाईल. आता उकळी आली चांगली. आता मी आहे ना 10 मिनिटं अशीच ठेवते, म्हणजे उकळायला देते चांगली कढी. हे उकळी यायला 7 मिनिटं लागली. हा उकळी ढवळत आहे ना उकळी यायला 7 मिनिटं झाली. हो, मग आता उकळायला आपण 10-12 मिनिटं द्यायची. म्हणजे अजून 10 मिनिटं. हा 10-12 मिनिटं, म्हणजे तो पालक पण शिजायला पाहिजे ना त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी. आता आपल्याला 10 मिनिटांनी मी दाखवते. ही अशीच उकळू द्यायची, झाकण नाही ठेवायचा. झाकण ठेवला तर वतून जाणार आणि उकळी येताना जर आपण गॅस फुल केला तरी ती वतून जाणार. मग गॅस बारीक करायचा आणि अशी उकळी यायला द्यायचा, शिजायला द्यायचा. 10 मिनिटं झाली तर चांगली उकळी आली बघा. 10 मिनिटं अशी शिजत होती चांगली. मी मध्ये 2 वेळा ढवळली फक्त. आता त्याच्यामध्ये ही अद्रकची पेस्ट टाकते. आता आपली कढी चांगली शिजली आहे. आता मी गॅस बारीक करून आहे ना कढी पहिली खाली उतरून घेते आणि आता आपल्याला त्याला तडका द्यायचा आहे. कढीसाठी स्पेशल तडका. आपल्याला 2-3 चमचे तेल घ्यायचा तडका द्यायला. कढीमध्ये पहिलं मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ काय लगेच पिघलतो. आपण उकळी येता मीठ टाकलात ना तरी पण चालेल. कढी एकदम मस्त गाढी झाली आहे, एकदम घट्ट झाली आहे. तेल तापलाय. आता त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकते. थोडा जिरा टाकायचा, थोडा मोहरी टाकायची आणि त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकते. हे अर्धा चमचा कमी, म्हणजे पाव चमचा जास्त आणि अर्धा चमचा कमी अशी मिरची पावडर घ्यायची आणि ती टाकायची तेलामध्ये. आपला मस्त तडका तापलाय. आता मी गॅस बंद करते आणि हा तडका आपल्या कढीमध्ये ओतायचा आहे. एकदम कढी छान झाली आहे. आता अशी 2 मिनिटं झाकून ठेवायची आणि आपण खायला घ्यायची. जेवताना घ्यायची, भाकरी बरोबर घ्यायची, चपाती बरोबर घ्यायची, कशाबरोबर तुम्ही घेऊ शकता. असं तुम्हाला वाटलं काहीतरी प्यायचं आहे तर तुम्ही एक ग्लास भरून अशी कढी करून पिलात ना तरी पण ती चांगली असते. पोटासाठी पण चांगली असते कारण त्याच्यामध्ये दही आहे. तू कशाबरोबर कढी खातोयस? मस्त कढी झाली. आता ह्या डिशला आपण पालक कढी म्हणू शकतो किंवा हेल्दी सूप म्हणू शकतो. जे फिटनेस मध्ये असतात, जे एक्सरसाइज करतात, ज्यांना सर्व न्यूट्रिशन हवं असेल तर ते पालक दाल खाऊ शकतात. म्हणजे व्हेजिटेबल पण झालं, फायबर पण झालं आणि तुम्हाला प्रोटीन पण भेटते याच्यातून. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही घरी बनलेली आहे, होममेड आहे. बघा पालकचं दिसतंय तुम्हाला. रेसिपी एकदम चांगली झाली आहे. समजा तुम्हाला कधी हेल्दी सूप वाटलं पियायला तर तुम्ही सूपच्या नावावर ही कढी पिऊ शकता. समोरच्याला सांगायचं की हेल्दी सूप आहे. बाहेरून आला, थकून आला तर प्यायला वाटलं नाही अशी तुम्ही कढी करून जर ठेवलात ना तर अशी गरमच नाही थंड पण अशी पिले तरी पण चालेल. म्हणजे आपला जीव पण तेवढा ओला होतो आणि काहीतरी पिल्यासारखं वाटतं.